आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी श्रद्धा सकपाळ, स्वानंद न्यूज मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. एका सराईत चोराला पकडण्यात महात्मा फुले पोलिसांना यश आले आहे. आरिफ शेख असे या चोरट्याचे नाव आहे. त्याच्याकडून 6 गुन्ह्यांची उकल करत पोलिसांनी 3,42,000 मुद्देमाल हस्तगत केला आहे. कल्याणच्या महात्मा फुले पोलीस स्थानकाच्या हद्दीत नव अंबिका नगर येथील एका घरात 30 डिसेंबर रोजी घरफोडी करत 1,60,000 मुद्देमाल चोरून नेल्याची घटना घडली होती. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करत तपास सुरू केला. तपास करत असताना या गुन्ह्यातील आरोपी आरिफ शेख चिकनघर परिसरात येणार असल्याची माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे सोमवारी दुपारच्या सुमारास महात्मा फुले पोलीस पथकाने चिकनघर परिसरात सापळा रचत आरिफ शेखला अटक केली. असलम शेख आणि मोहम्मद खान हे आरिफचे 2 साथीदार फरार आहेत. पोलीस त्यांचा शोध घेत असल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त अनिल पोवार यांनी पत्रकार परिषदेत दिली. महात्मा चौक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक 22/2020 रोजी एक आमचे पोलीस हवालदार सुरेश बबन पडवळ यांना एक माहिती मिळाली होती. रेकॉर्डवरील गुन्हेगार जो आहे पिंटू काशीनाथ घाडगे हा राहणारा वालदुनीचा आहे. काहीतरी शस्त्र घेऊन येणार असल्याची माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे पहाटे सकाळी 7 त्याच्यावरती छापा टाकला असता त्याच्याकडे 50 रुपये किमतीचं देशी बनावटीचं पिस्तूल मिळून आलेलं आहे. त्याचबरोबर त्याच्याकडे 2 जीवन काढूस मिळून आलेले आहे. अशा प्रकारे त्याच्याकडे 60,000 मुद्देमाल मिळून आल्याने त्याच्यावरती आर्म ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करून त्याला अटक केलेली आहे. त्याच्यानंतर तो रेकॉर्डरचा गुन्हेगार असून त्याच्यावरती आपण 7 गुन्हे दाखल आहेत आणि तो आता सध्या तरीपार होता. तरीपार असताना सुद्धा त्यांनी अशा प्रकारचं कृत्य केलेलं आहे. सर तरीपार असतानाही ते अटक घेऊन आला काही कोणा काही हे करण्यासाठी आला होता का तो? नाही, आता त्याच्याबद्दल त्यांना कशासाठी आणलं होतं, कोणाकडून घेतलं होतं याची चौकशी पोलीस करत आहे. दुसरं 30/12/2019 रोजी महात्मा फुले पोलिसांच्या हद्दीमध्ये शहाडला एक घरपुढी गर्दी होती 1,60,000. त्याच्यामध्ये महात्मा फुले पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे त्याचप्रमाणे जे डीबीचे अधिकारी सरोदे आणि पाटील या सर्वांनी खूप कष्ट घेऊन सदर गुन्ह्यामध्ये एक आरोपी आरिफ इस्माईल शेख इस्राईल शेख वर्ष 45 हा पण रेकॉर्डरचा गुन्हेगार आला. हा धारावीत राहणार आहे. त्याच्यावरती जो 4 गुन्हे दाखल आहेत ते घरपुरीचे गुन्हे दाखल आहेत. त्याच्याकडून महात्मा फुले पोलीस स्टेशनचे 6 घरपुरीचे गुन्हे उघडकीस आणून त्याच्याकडून जवळजवळ 3,42,000 किमतीचे 95 ग्रॅमचे सोने त्याच्याकडून हस्तगत केलेले आहे. आणि सध्या आरोपी कस्टडीमध्ये आहे. त्यावर पुढील तपास चालू आहे. त्याचे 2 सहआरोपी आहेत ते सध्या फरार आहेत. त्यांचाही तपास चालू आहे. त्याच्याकडून जो महात्मा फुले पोलीस स्टेशनचे 6 गुन्हे उघडकीस आणलेले आहेत आणि हा गुन्हेगार पण सराईत गुन्हेगार आहे. अट्टल घरपुढी करणारा गुन्हेगार आहे. काय त्यांची मोडचं घर एक त्यांची मोडच ऑपरेटी अशी आहे की सिंगल एकानं वॉच ठेवायचा ज्या घरामध्ये कोणीच नाही आणि विशेष करून पहिल्या किंवा दुसऱ्या बाळामध्ये जाऊन पहिले झाडी करायची आणि दर खाली येऊन मग परत जायचं आणि कडेकडं तोडून त्याच्यामधून आतमध्ये ती चोरी करायची घरपुढे करायची असं त्यांची बोलच होतं. तिसरा गुन्हा आहे MFC पोलीस स्टेशन आताच 24/2 रोजी खास बातमीदाराला माहिती मिळाली होती आपल्याला सखोले प्रकाश पाटील त्यांच्या स्टाफला झुंजाराव मार्केटमध्ये काही मुले गुन्हेगार दरोडा टाकण्याच्या तयारीने येणार आहेत. त्याप्रमाणे त्यांनी सकाळी 5:45 त्या ठिकाणी सापळा लावून 6 लोकांना रेकॉर्डर गुन्हेगार आहेत ते त्या 6 लोकांना आपण समाधान लक्ष्मण मोरे उंबरडेगाव निलेश राजू शेलार काल्या सावंत कुमार तिवारी गोकुळ पंडित सोनवणे सम्राट अशोक शिंदे नदीम अजिम पठाण असे 6 लोकांना ताब्यात घेऊन घेतलं असतं. त्यांच्याकडं दरोड्यासाठी लागणारं साहित्य जसं की सुरी आहे चाकू आहे पूर दोरी वगैरे असं साहित्य मिळून आलेलं त्यांच्यावरती दरवायचा प्रयत्न करण्याचा गुन्हा दाखल केलेला आहे. त्याला ताब्यात घेऊन अटक केलेला आहे. ते पण सर्व गुन्हेगार जे आहेत ते सर्व सराईत गुन्हेगार आहेत. त्यांच्यावरती प्रत्येक बऱ्याच ठिकाणी 2-4 असे गुन्हे दाखल आहेत त्यांच्यावरती. अशा प्रकारे अतिशय चांगली कामगिरी अशी ही वरिष्ठ पोलीस निरीक्षक आताच नुकतेच हजर झालेले नारायण बनकर त्याचप्रमाणे सरोदे ATI पाटील यांनी आणि त्यांच्या स्टाफने अतिशय
अशी सांगण्याची कामगिरी केलेली आहे. विवो टू यावेळी महात्मा फुले पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नारायण बानकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश पाटील यांच्यासह इतर कर्मचारी उपस्थित होते. आरिफ शेख याच्या विरोधात याआधी देखील गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असून पोलिसांनी 6 गुन्ह्यांची उकल करत त्याच्याकडून 3,42,000 मुद्देमाल हस्तगत केला आहे. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण. आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.